डॉक्टर नंदापुरी या दोन्ही वक्त्यांच्या भाष्यावर आपले अध्यक्षीय भाष्य करतील अशी मी त्यांना विनंती करते. डॉक्टर नंदापुरी. नमस्कार. कृष्णं वंदे जगद्गुरू या श्रीकृष्णाला नमस्कार करून मी माझं अध्यक्षीय सुरू करते. या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय महंत सोनपेठ, दुसऱ्या व्याख्याता डॉक्टर विजया राऊत आणि समोर उपस्थित असलेले सगळे दिग्गज मान्यवर, त्यांच्यासमोर बोलायची हिंमत करणं याला बऱ्याच काळापासून मी ती हिंमत गोळा करते आहे. कारण हा विषय माझा अधिकारवाणीचा विषय नाही आहे. महानुभाव पंथांचं मला गुरु आज्ञा ही विचारणीय असा विचार करून कुलकर्णी सरांनी म्हटलं की ते करायचं आहे काम. मी मान्य केलं आणि हा एक स्वभाव आहे माझा की नवीन विषय जर समोर येत असेल तर तो घ्यायचा. म्हणजे त्या निमित्ताने मी हे थोडंसं महानुभावाचं साहित्य वाचलं, त्याचा थोडासा संबंध जोडण्याचा प्रयत्न. कारण मी मूळची संस्कृतची असल्यामुळे मला ज्या ज्या ठिकाणी असं साम्य दिसत गेलं किंवा या भाषांवरती प्रभाव दिसत गेला, तो एक नवीन आनंद मला या साहित्याच्या वाचनातून आणि यातून मला मिळाला. तर मी आधी वाटाणे सरांना, कुलकर्णी सरांना धन्यवाद देते की या विषयात शिरण्याची एक संधी मला उपलब्ध करून दिली. नाहीतर माझं सुरुवातीपासूनचं सगळं अध्ययन संस्कृतच्या क्षेत्रातलं आहे, अध्ययन अध्यापन सगळं. त्यामुळे त्याच्याशी कसा संबंध जोडता येईल हा विचार मी केला. तर ह्या दोघांच्या भाष्यावर भाष्य करणं हा मला म्हणजे करायला पाहिजे अध्यक्ष म्हणून. पण गद्य वाङ्मय हा जो विषय या ठिकाणी या सत्रामध्ये मांडला गेला, त्या गद्य वाङ्मयाबद्दल बोलायला मला थोडं जास्त आवडेल. की महानुभाव पंथीयांचं जे गद्य साहित्य आहे त्या गद्य साहित्यापर्यंत मराठीची अवस्था काय होती. म्हणजे आज सकाळपासून जेवढी व्याख्यान आपण ऐकली त्या सगळ्या व्याख्यानांमध्ये आद्य ग्रंथ, आद्य चरित्र ग्रंथ किंवा आद्य कवयित्री म्हणून जगदंबाचा उल्लेख केला जातो आहे की त्या कवयित्री म्हणून त्यांना आद्यच. कारण त्यापूर्वीचं मराठी साहित्य तसं आपल्याला उपलब्ध नाही आहे. त्यामुळे आपण त्यांचा प्राथम्याने विचार करतो आहे. पण इथपर्यंत आलेली मराठी भाषा ही कशी आली, म्हणजे तिचं स्वरूप काय होतं. तर पूर्वीसुद्धा ती होतीच, फक्त त्याचे ग्रंथ आज आपल्यासमोर उपलब्ध नसल्यामुळे आपण त्याचं स्वरूप सांगू शकत नाही. पण महाराष्ट्री प्राकृत ह्या प्राकृत भाषेला मात्र 2000 वर्षांचा इतिहास आहे. आणि तो इतिहास त्याचे पुराव्यासकट इतिहास आहे. म्हणजे ही एक सुरुवातीपासूनच, म्हणजे आज आपण जे या संपूर्ण महानुभाव साहित्याचं जे वाङ्मय बघितलं त्या वाङ्मयामध्ये जी समृद्धी दिसते आहे ते सगळ्याच बाबतीत, म्हणजे भाष्य ग्रंथ असतील, चरित्र ग्रंथ असतील किंवा अन्य काव्य प्रकार असतील, त्या सगळ्यांमध्ये आलेली समृद्धी ही कुठून तरी पूर्व परंपरागत आलेली आहे. त्याचा थोडासा विचार इथे मी करणार आहे. तर ही महाराष्ट्री प्राकृत, जसं आता म्हटलं की 2000 वर्षांचा इतिहास या महाराष्ट्री प्राकृतला आहे. तो त्याचा उल्लेख आपल्याला अगदी भरताच्या नाट्यशास्त्रापासून आपल्याला ते उल्लेख सापडतात. कारण ही भाषा नाट्यशास्त्र हा या काव्यशास्त्राच्या ग्रंथाला आद्य ग्रंथ म्हणावला जातो. त्यामुळे तिथपासून आपल्याला रेफरन्सेस जे काही संदर्भ मिळत आहेत त्याचा विचार करता नाट्य साहित्य हे फार जुनं आहे, प्रश्नच नाही. आणि नाट्य साहित्याच्या अनुषंगाने भाषांचा विचार झाला. मग संस्कृत नाटकं जरी म्हटली तरी सुद्धा संस्कृत नाटकांमध्ये केवळ संस्कृत नव्हतं. म्हणजे आश्चर्य वाटेल पण 70% जास्त अन्य भाषांचा प्रभाव संस्कृत प्रभाव नाही, त्या भाषांचा अंतर्भाव संस्कृत नाटकांमध्ये आहे. म्हणजे भरतांनी जेव्हा नाट्यशास्त्रामध्ये सांगितलं की पात्रांच्या भाषा कशा असाव्यात, त्या पात्रांच्या भाषांमध्ये नायक असेल किंवा त्या पातळीवरचे जे काही पात्र असतील, अमात्य असतील, त्याच लोकांनी संस्कृत बोलायचं. नायिका सुद्धा संस्कृत बोलणार नाही. मग अभिज्ञान शकुंतला शकुंतला असो की स्वप्नवासा दत्तमधली वासुदेवता असो,
यांचं सगळ्यांचं प्राकृतात असायचं. आणि या प्राकृत भाषांमध्ये ज्या प्राकृत वापरल्या गेल्या त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वापरली गेली महाराष्ट्रीय प्राकृत आणि शौरसेनी प्राकृत. शौरसेनी प्राकृताचा प्रभाव कालिदासाने भरपूर शौरसेनीचा केलेला आहे. आणि त्यातही वाङ्मयाच्या दृष्टीने जेव्हा इथे तर पात्रांच्या भाषेच्या दृष्टीने विचार होता, पण साहित्य निर्मिती किंवा भाववैविध्य दाखवणं यासाठी ज्या नाटकांमधला पद्य भाग असायचा, नाटकांमधला पद्य भाग असायचा, त्यासाठी महाराष्ट्रीय प्राकृत वापरले जायचे. म्हणजे सगळ्या नाटकांमध्ये किंवा अशा प्रकारचे जे मोठमोठे ग्रंथ होते त्याच्यामध्ये साहित्यिक भाषा म्हणून महाराष्ट्रीय प्राकृत वापरली जायची. तर तो इतिहास आपल्याला या पूर्ण मराठी भाषेच्या संदर्भामध्ये बघता येतो. म्हणजे त्या 2000 वर्षांपासून चालत आलेली महाराष्ट्रीय प्राकृत, अपभ्रंश भाषा, त्यानंतर मराठीचं हे स्वरूप, ही एक कडी आहे. महानुभाव साहित्य हे या आजच्या मराठीला जोडणारी एक महत्त्वाची कडी आहे असं मला या ठिकाणी जाणवलं. तर तो थोडे काही संदर्भ त्याच्यामध्ये मी सांगणार आहे. जसं या महाराष्ट्रीय प्राकृताचा लिखित संदर्भ एक जसा यांचा भरतमुनींचा संदर्भ दिला, तसा गद्याचा संदर्भ देताना संस्कृत गद्य वाङ्मयामध्ये दंडी बाणभट्ट यांच्या उल्लेखाशिवाय गद्य वाङ्मय पूर्णच होऊ शकत नाही. तोपर्यंत असं प्रगल्भ गद्य वाङ्मय आपल्यासमोर आलेलं होतं. आणि त्या गद्याचा इतिहास जर पाहिला तर आत्ता हे जे सूत्रग्रंथ वगैरे यांनी सांगितले हा एक मधला भाग आहे. म्हणजे मूळ मंत्र असतील, आता आपण वेदांपर्यंत जातो, मूळ मंत्र साहित्य संहिता, त्याच्यावरती नंतर निर्माण झालेले ब्राह्मण आरण्यक ग्रंथांसारखे गद्यग्रंथ. म्हणजे गद्याची सुरुवात आपल्याला त्या यजुर्वेदापासून दिसते. यजुर्वेदामध्ये मंत्रभाग आहे आणि मंत्रांचा जो विनियोग यज्ञामध्ये करायचा तो विनियोग त्यांनी गद्यामध्ये सांगितलेला आहे. तर ते अगदी पहिलं स्वरूप गद्याचं. आणि नंतर मग ते जसं विकसित होत केलं तसं ब्राह्मण ग्रंथ, आरण्यक ग्रंथ, भाष्य ग्रंथ, जे इथे पण भाष्य ग्रंथांचा विचार झालेला आहे, त्या भाष्य ग्रंथांमध्ये गद्यभाग येतो. आणि ते भाष्य ग्रंथ आणि मूळ ग्रंथ याच्यातला ती मधली कडी जर आपण म्हणू तर ते सूत्रग्रंथ. हे सूत्रग्रंथ म्हणत असताना त्या याचे सुद्धा ते सूत्रग्रंथ म्हणून त्याच्यावरती भाष्य ग्रंथ निर्माण झाले. तसं संस्कृत साहित्यामध्ये ब्रह्मसूत्र साधारणपणे मानली गेली मूळ, आणि त्याच्यावर मग शंकराचार्यांनी सगळ्यांनी भाष्य रचना केली. तर ती सूत्र या महानुभाव साहित्यातील सूत्रांचा जो विचार झालाय त्याच्यावरती तो पूर्ण प्रभाव दिसतो. म्हणजे आता जसं संत पेटकरांनी पण सांगितलं की त्या प्रत्येक शब्दाचा अन्वय करायचा, अर्थ सांगायचा, त्याचं विवरण करायचं, स्पष्टीकरण द्यायचं. हे जे स्वरूप आहे सूत्रग्रंथांचं, भाष्य ग्रंथांचं, ते ह्या संस्कृतातूनच आलेलं आहे. संस्कृतांमध्ये सुद्धा हे जेव्हा भाष्य ग्रंथ झाले, थोडासा आता जोशीचा नाही आहे पण टीका ग्रंथ, भाष्य ग्रंथ याच्यामध्ये जो थोडासा फरक केला गेलेला आहे. आपण दोन्ही शब्द एकाच अर्थामध्ये वापरतो पण ते तसं नाही. टीका ग्रंथ म्हणत असताना प्रतिपद टीका असते, त्या सूत्रातल्या प्रत्येक पदावरती त्याचा अर्थ देऊन स्पष्टीकरण दिलेलं असतं. भाष्य ग्रंथांमध्येही तसंच असतं, पण भाष्य ग्रंथांचं स्वरूप थोडं विस्तृत आहे. आणि तो विस्तार करत असताना टीका ग्रंथकार जो कोणी मल्लीनाथासारखा आता प्रसिद्ध आहे संस्कृतमध्ये टीका ग्रंथकार, त्याला तो त्यातल्या शब्दांचं आधाराने कोश सांगत असेल किंवा त्याचं व्याकरण सांगत असेल तेवढ्यापर्यंत मर्यादित असतात टीका ग्रंथ. पण भाष्य ग्रंथामध्ये जो भाष्यकार असतो तो भाष्यकार स्वतःच्या मताच्या आधाराने त्याचं विवरण करत असतो. हाच फरक याही साहित्यामध्ये असला पाहिजे. म्हणजे असा जर प्रभाव असेल तर, कारण शंकराचार्यांची भाष्य जेव्हा आपण म्हणतो तेव्हा शंकराचार्यांची भाष्य त्यांनी जर ब्रह्मसूत्रावरती भाष्य लिहिलं असेल किंवा गीतेवरती भाष्य लिहिलं असेल तर त्यांचं स्वतःचं जे अद्वैत तत्वज्ञान आहे त्या तत्वज्ञानाच्या आधाराने त्यांनी त्या सूत्रांवरती भाष्य केलेलं आहे. आणि ती एक परंपरा, भाष्याची परंपरा जी शंकराचार्यांनी सुरू केली ती परंपरा मग पुढे मंगलाचार्य असतील, दीपकाचार्य असतील, यांनी आपल्या तत्वाच्या प्रचारासाठी त्याच ग्रंथांवरती भाष्य रचना केली.
म्हणजे ब्रह्मसूत्रावरती सूत्रांवर जर शंकराचार्यांनी भाष्य केलं असेल तर त्याच ब्रह्मसूत्र, कारण ती एक परंपरा निर्माण होऊन गेली की स्वतःचं मत जर प्रतिष्ठापित करायचं आहे तर तुम्हाला 3 ग्रंथांवर भाष्य केली पाहिजे. उपनिषद ग्रंथ, सूत्र, ब्रह्मसूत्र आणि भगवद्गीता हे तत्वज्ञानाच्या क्षेत्रातले महत्त्वाचे 3 ग्रंथ. या 3 ग्रंथांवरती भाष्य करून शंकराचार्यांनी अद्वैत तत्वज्ञान म्हटलं. तसंच मग पुढच्या निमकाचार्य आदी सगळ्या रामानुजाचार्य लोकांनी त्याच 3 ग्रंथांवरती आपल्या तत्वाच्या प्रचार प्रसारासाठी भाष्य ग्रंथ लिहून त्याचा प्रसार केला. तसाच प्रकार मला इथे महानुभाव पंथीय सूत्र पाठ आणि त्याच्यावरती भाष्य की पंथाचा प्रचार प्रसार हा जो एक मुख्य भाग या भाष्य ग्रंथांमध्ये होता तोच या महानुभाव साहित्यांमध्ये सुद्धा मला दिसला. थोडंसं पुन्हा मी त्या महाराष्ट्रीय प्राकृताकडे येते, कारण गद्य आणि महाराष्ट्रीय प्राकृत याचा थोडासा संबंध. दंडीचा काव्यादर्श नावाचा ग्रंथ आहे. त्या काव्यादर्श नावाच्या ग्रंथामध्ये त्यांनी या भाषेचं स्वरूप सांगितलेलं आहे. ही महाराष्ट्रीय भाषा कशी होती आणि ती किती समृद्ध होती याचं थोडक्यात विवरण करणार आहे मी. दंडी म्हणतो, महाराष्ट्राश्रयाम भाषाम प्रकृष्टम प्राकृतम विदुः. ही भाषा प्राकृत होती, प्रकृष्ट होती आणि महाराष्ट्राश्रित होती. सागर सुक्ती रचनानाम सेतुबंधारी यन्मयम. आता 3-4 गोष्टी या एका श्लोकातून आपल्याला स्पष्ट होतात की महाराष्ट्राची भाषा होती, प्राकृत भाषा होती, प्रकृष्ट म्हणजे सर्वार्थाने काय म्हणू आपण त्याला महत्वाची सगळ्या प्रकारचं वाङ्मय जिच्यामध्ये निर्माण झालेलं आहे अशी होती, म्हणून तिला सागर सुक्ती ग्रंथानाम म्हणतात. अनेक सुक्ती, त्या सुक्तीचं सागर ही अशी भाषा होती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सेतुबंधादी यन्मयम, ही पण महाराष्ट्रीय प्राकृत. सेतुबंध नावाचं महाकाव्य रचलं गेलं आणि ह्या महाकाव्याचा रचनाकार इसवी सनाचं 4थं शतक. प्रवरसेन नावाचा जो त्या ठिकाणी प्रभावती गुप्ता नावाची जी राणी राज्य करत होती वाकाटकांची, त्यातला तो द्वितीय प्रवरसेन, त्यांनी सेतुबंध नावाचं काव्य लिहिलं आणि ते इतकं उत्कृष्ट होतं, म्हणजे साहित्यिकदृष्ट्या ते इतकं उत्कृष्ट होतं की साहित्यशास्त्रज्ञ त्याच्या ग्रंथातून उद्धरण द्यायचे. आणि त्यातलं महत्त्वाचं उदाहरण म्हणजे संस्कृत साहित्यशास्त्रातला एक जो महत्त्वाचा साहित्यशास्त्रज्ञ मानला गेला आहे आनंदवर्धन, त्यांनी त्याच्या विषयाच्या स्पष्टीकरणासाठी या सेतुबंधातली उदाहरणं दिली. म्हणजे ही भाषा नुसतीच समृद्ध नव्हती, हे तर महाकाव्य रचलंय. रावणावर किंवा रावणावर असं सुद्धा त्याला नंतर नाव दिलं गेलं, प्राकृतामध्ये त्याचं नाव. तर त्यातून जेव्हा उदाहरणं दिली जातात तर हा एक महत्त्वाचा भाग ठरतो की संस्कृतचा आणि ह्या प्राकृताचा इतका घनिष्ठ संबंध होता की ह्या भाषेमध्ये अध्ययन करणारे सुद्धा संस्कृत पंडितच होते. आता हे मी सकाळपासून ऐकते आहे, त्याच्यामुळे संस्कृतचा प्रभाव त्यांच्यावरती होताच. आणि ज्या संदर्भामध्ये इथे आनंदवर्धनांनी सेतुबंधाचं उदाहरण दिलेलं आहे तो संदर्भ सकाळी एक यमकाचा उल्लेख झाला की यमक रहित रचना करणं हे एक महत्त्वाची गोष्ट मानली गेली आणि कदाचित तशी रचना झाली असावी मानव साहित्यामध्ये. तर हे जे महत्त्वाचं तत्व आहे ते तत्व इथे आनंदवर्धन सांगते की आणि त्याच्यासाठी तो उदाहरण देतो सेतुबंधाचं की सेतुबंधामध्ये असे अलंकार येऊन पडतात त्या कवीच्या समोर. म्हणजे कवीनी जेव्हा एखादं काव्यरचना करायची असेल आणि त्याला जर अलंकारांचा वापर करायचा असेल तर त्याचं चित्त अलंकारांवरती नको, त्याचं चित्त त्या विषयावरती, त्या रसावरती असायला पाहिजे. आणि अशा प्रसंगी जेव्हा ते अलंकार आपणहून येऊन पडतात तेव्हा त्यांचा अंतर्भाव त्यांनी त्याच्या काव्यामध्ये करायला पाहिजे, तर ते रसपूर्ण होतात. त्यासाठी त्यांनी सेतुबंधाचं उदाहरण दिलेलं आहे. आणि यमकाचाच विचार म्हटलं तर संस्कृत साहित्यामध्ये तसा थोडा प्रभाव सुरुवातीच्या काळामध्ये कमी होता यमकाचा, पण हळूहळू त्या असं म्हटलं गेलं की यमकाचा वापर करणं ही कवीची निकृष्टता दाखवते. त्यामुळे त्याचा वापर जास्त करायचा नाही. तर तसा संस्कृत कवींना याच्यासाठी यमकाचा वापर करण्याची गरज फार पडली नाही, कारण त्यांच्या वृत्तबद्ध रचना असायच्या. इथे यमक का जोडावं लागतं की भाषेत ती एक लय जर आपल्याला
ठेवायचे असेल तर त्यासाठी ते समान शब्द साधारणपणे घेतले जातात आणि ती हळूहळू सवय लागली. नीलकंठ दीक्षितांचं एक वाक्य आहे त्याच्यामध्ये की या सरस्वतीला यमक नावाचा रोग जडला आहे आणि तो दूर केला पाहिजे. म्हणजे कारण म्हणजे आनंदवर्धनाचा सुद्धा त्याच्या मागचा उद्देश हा होता की यमक हा अलंकार असा आहे की त्याच्यासाठी तुम्हाला असे शब्द शोधावे लागतात. पु ल देशपांडेंचा एक मराठी साहित्याचा गाळीव इतिहास नावाचं पुस्तक आहे. त्याच्यामध्ये त्यांनी याची भरपूर उडवली अक्षरशः. म्हणजे कशा तो कवी लिहायला बसला की त्याच्या मागे त्याचे ते शिष्य असे यमकाच्या जोड्या घेऊन हातात बसलेले आहेत आणि मग तो सच्ची म्हटलं तर गच्ची आलीच पाहिजे वगैरे सारखी यमक घेऊन त्या रचना होत्या. तर त्यासाठी मला सांगायचा मुद्दा हा की हे प्राकृत साहित्य असलं तरी सुद्धा ते इतकं सरस होतं आणि तेव्हाही ही जाणीव होती की रसपूर्ण काव्याची निर्मिती ही महत्त्वाची. तर तशी याच्या काळामध्ये असली पाहिजे. म्हणजे दंडीचं काळ 7वं शतक म्हटलं जातं आणि दंडी हा गद्यकाव्यासाठी प्रसिद्ध आहे. तो जेव्हा या महाराष्ट्रीय प्राकृताचा उल्लेख करतो आणि इतक्या जे काय म्हणतो त्याला साहित्यिक सौंदर्य साहित्यिक समृद्धी असलेल्या भाषेचा उल्लेख करतो त्या अर्थी त्याच्याही काळामध्ये या प्रकारची महाराष्ट्रीय प्राकृत असली पाहिजे. त्याच्यानंतरचा जो एक काव्यशास्त्रज्ञ येतो तो 10व्या शतक म्हणजे हे सगळं 11व्या-12व्या शतकातलं हे महानुभाव पंतांचं साहित्य. तर त्याच्याही राजशेखरासारखा संस्कृत साहित्यशास्त्रज्ञ येतो आणि तोही जेव्हा काव्यशास्त्राचा विचार करतो तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार त्यांनी केलेला आहे की त्यांची भाषा कशी असायला पाहिजे. तो काव्यपुरुष त्यांनी एक वर्णन केलं आहे त्याच्या काव्यमीमांसा नावाच्या ग्रंथामध्ये आणि त्यात या सगळ्या गोष्टींचा विचार केला आहे. म्हणजे 10व्या शतकामध्ये सुद्धा कदाचित आपल्याला आपल्या समोर आज महानुभाव साहित्याच्या पूर्वीचं साहित्य उपलब्ध नाही, पण ते जर मिळेल म्हणजे आता आपण असं नाहीच असं म्हणू नाही शकत कारण संशोधनाची गंगा ही अविरत वाहणारी आहे. आज न उद्या कधीतरी काहीतरी संदर्भ आपल्याला मिळतील. तेव्हा आपण हेही सांगू शकू की हे मराठी साहित्य हे या साहित्याच्या पूर्वीचं आहे. अशा प्रकारचं संशोधन सुद्धा होऊ शकतं. तर अशी ही संस्कृतोद्भव महाराष्ट्रीय प्राकृत आणि त्या महाराष्ट्रीय प्राकृताची अपभ्रंश भाषा आणि अपभ्रंश भाषेनंतर जी आजच्याही मराठी भाषेच्या पूर्वीची भाषा ती मग आपल्याला महानुभाव साहित्यातून मग ज्ञानेश्वरी सारख्या ग्रंथांमधून आणि त्यानंतर मग आजची ज्याला आपण आधुनिक काळातली मराठी म्हणून असा हा भाषेचा विकास आपल्याला बघता येऊ शकतो. दुसरी गोष्ट मला अजून ही जाणवली की या ग्रंथांचा विचार करताना मगाशी मी कोणाशी बोलत असताना तेही म्हटलं की या ग्रंथांचा भाषा विज्ञानाच्या दृष्टीने विचार झाला की नाही मला माहिती नाही संशोधनाच्या ह्याच्यामध्ये, पण तो व्हायला पाहिजे. कारण भाषा विज्ञानाच्या दृष्टीने ती रूपं कशी बदलत गेली. म्हणजे ध्वनी परिवर्तन होत असतं, अर्थपरिवर्तन होत असतं. ते होत असतानाची एक कडी ही महानुभाव भारतीय भाषा आहे आणि त्यातही जर गद्य ग्रंथांचा विचार करायचा झाला तर या गद्य ग्रंथांमध्ये लीळा चरित्राचा संदर्भ त्यांनी सांगितला आणि या चरित्र ग्रंथाचा थोडासा अभ्यास करायचा प्रसंग मला कोकणी सरांमुळे मिळाला की श्रीकृष्ण चरित्रावरती एक लेख लिहायला त्यांनी मला सांगितला. त्यामुळे मला या गद्य ग्रंथाचं थोडंसं गद्य भाषेचं थोडंसं स्वरूप मला कळलं आणि ते मी संस्कृतशी जोडण्याचा प्रयत्न केला. तर त्या श्रीकृष्ण चरित्राचा ज्यावेळेला त्यावरती लेख लिहित असताना ते मुळातून वाचण्याचा प्रसंग आला आणि मग तिथे जाणवलं की ही आजच्या मराठीशी तर खूप मेळचा आहेच आहे, पण संस्कृत शब्दांची सुद्धा इतकी जवळीक आहे त्या भाषेची. जसं आता भणितले वगैरे सारखे शब्द या भाषांमध्ये. आता भणितले हा शब्द या भाषेत येत असताना मराठी संस्कृतमध्ये भणती धातू आहे, भणती धातू आहे, बोलणे याच अर्थात. मग आता तो भचा म्हणितले असा झाला. तर भ मध्ये जो हकार आहे म्हणजे भाषा विज्ञानाचा विचार करायचा झाला तर जो हकार आहे तो त्या ठिकाणी भ मधला म्हणितले म्हणत असताना तो ह आपल्याला दिसतो, भ उडाला. तर अशा प्रकारांनी काही कडी जोडता येते का, भाषा विज्ञानाच्या दृष्टीने काही कडी जोडता येते का, ते सुद्धा आपण या ठिकाणी या भाषेच्या अध्ययनातून बघू शकतो. सोनपेटकर सरांनी ज्या ग्रंथांचा उल्लेख या ठिकाणी केला त्या सगळ्या ग्रंथांमध्ये चरित्र ग्रंथ भरपूर आहेत आणि
चरित्र ग्रंथांवरती रचना पण भरपूर या साहित्यामध्ये झालेल्या आहेत हे आपल्याला दिसतं. तर त्या चरित्र ग्रंथांचं थोडंसं संशोधनाच्या दृष्टीने जर विचार करायचा झाला तर हे पण झालं आहे की नाही माहिती नाही मला, की संस्कृत भाषेचा याच्यावरती प्रभाव आमचं संस्कृत विद्यापीठ असल्यामुळे आणि आम्ही आता ही जी नवीन एज्युकेशन पॉलिसी येते त्याच्यामध्ये त्यांनी इंटरडिसिप्लिनरी मल्टीडिसिप्लिनरी ॲप्रोचचा अभ्यासक्रमांमध्ये असायला पाहिजे आणि संशोधनामध्ये असायला पाहिजे असं वारंवार सांगितलं जात आहे. तर त्या दृष्टीने आत्ता मराठी विभाग आम्ही आमच्या विद्यापीठामध्ये सुरू केलेला आहे आणि त्यामुळे त्या मराठी विभागामध्ये सकाळी सरांनी बोलताना आवळगावकर सरांनी म्हटलं कदाचित की हे साहित्य याच्यामध्ये अंतर्भूत केलं जात नाही, महानुभाव साहित्याला दूर ठेवण्याचा प्रयत्न वगैरे केला जातोय. तसं नाही आहे, कारण त्याच्या अभ्यासाशिवाय भाषेचा अभ्यास होऊ शकत नाही. आपण कोणत्याही भाषेचा अभ्यास करायचा म्हटल्यानंतर त्या भाषेला जोडणाऱ्या ज्या कड्या आहेत त्या वगळून चालणार नाही. त्यामुळे त्या अभ्यासक्रमांमध्ये आम्ही त्याचा अंतर्भाव निश्चितपणे केलेला आहे. ते ढवळे त्याच्यामध्ये आहे. हा शब्द ढवळे, हा शब्द ढवळे मधला तो जो धव शब्द म्हणजे ते वरगीत असं त्याचं स्वरूप आहे. तर तो मुळातनं धव शब्द संस्कृत आहे. धव म्हणजे वर पती, म्हणजे माधव वगैरे शब्द जे त्याच्यासाठी वापरले जातात. मा म्हणजे लक्ष्मी आणि तिचा पती म्हणजे माधव. तर तसे ते धव त्याच्यावरती वरावरती रचलेली गीतं म्हणून ते जो शब्द या ठिकाणी मराठीमध्ये तसा रूढ झालेला आहे. तर असा संबंध आपण संस्कृतशी जोडू शकतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट आम्ही ही केली की PhDच्या विद्यार्थ्यांना आम्ही महानुभाव साहित्य दिलं आणि महानुभाव साहित्यातलं साधारणपणे असं होतं की त्यांचा मराठी साहित्याचा भरपूर अभ्यास होतो, संस्कृत साहित्याला कोणी हात लावतो आणि त्या साहित्यातूनही आपल्याला त्यांची तत्व आणि त्यांचं स्वरूप, त्यांचं तत्वज्ञान हे सगळं कळू शकतं. कारण हे सगळे संस्कृत पंडित होते, त्यांनी संस्कृत रचना केल्या. त्यातल्या आता जसं रत्नमाळा स्तोत्र वगैरे हे संस्कृतात आहे. तर याचा अभ्यास करून त्यातनं जर काही अजून नवीन निघत असेल तर ते आपण समाजाला देण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यांनी ही समृद्धी महानुभावपंथीय साहित्याची समृद्धी आणखी वाढू शकते. 2-3 विषय फक्त मी इथे सांगेन. एक रत्नमाळा स्तोत्राचा अध्ययन आणि विषय याच्यासाठी हा MPhil साठी दिलेला होता. लक्षण रत्नाकर नावाचा ग्रंथ. तो लक्षण रत्नाकर नावाच्या ग्रंथावरती तो पण याच्यासाठी MPhil साठी दिलेला होता आणि त्या विषयाला घेऊन ते पुढे जाऊन PhD करणार होते प्रेम पण पंजाब. पण मग नंतर त्यांचं कोरोनामध्ये निधन झालं असं कळलं. तर तो विषय अर्धवट राहिला आहे. तो आता पुढे कोणीतरी दुसऱ्या विद्यार्थ्यांना घेऊन आत्ता एक विद्यार्थी इथे उपस्थित आहे, त्याला दिलेला विषय ब्रह्मविद्याशास्त्राचे समीक्षणात्मक अध्ययन. म्हणजे याचं तत्वज्ञान, याचे ग्रंथ आणि स्तोत्र, रत्नमाला स्तोत्रासारखे स्तोत्र, भास्कर भट्ट बोरीकरांचं संस्कृत काव्य, ते तर त्यांचं भरपूर संस्कृत साहित्य आहे याच्यामध्ये. त्याच्यामुळे तो एक स्वतंत्र विषय घेऊन या विषयावरती PhD अवॉर्ड झाले. आणि एक विषय आता सुरू आहे अजून, महानुभाव साहित्याचं महानुभाव साहित्याचं संस्कृत साहित्य. आत्ताच आमच्या इथे एक जी नवीन मराठीला लागलेली आहे तिला एक प्रोजेक्ट सारखा एक करण्याचा एक माझ्या मनात, मला माहिती नाही आता या क्षेत्रामध्ये किती संशोधन झाले आणि किती झालं आहे, पण अशा संस्कृत ग्रंथांचं संकलन एकत्रित करून मग त्याच्यावरती काही आपण समीक्षण करू शकतो का, असं एक प्रोजेक्ट घेण्यासाठी सांगितलं आहे. आता ते पुढे त्याचं किती होतं आणि ते बघूया. पण या पद्धतीने सुद्धा या साहित्याच्या अभ्यासाकडे विद्यार्थ्यांना आकर्षित करतो आहोत आम्ही. म्हणजे जरी आमचं संस्कृत विद्यापीठ असलं तरी सुद्धा भाषा ज्ञान आणि मी स्वतः अधिष्ठाता भाषा विषयाची असल्यामुळे संस्कृत आणि संस्कृतेतर भाषा असा माझा शंका आहे. त्यामुळे संस्कृत सोबतच अन्य भाषांचं सुद्धा साहित्य किती उजेडात आणता येईल, त्याच्यावरती किती संशोधन करता येईल, हा सगळा भाग आम्ही बघतो आहोत. आता इथे आता ही जी 2 व्याख्यानं झाली, ही दोन्ही व्याख्यानं त्यांनी त्यांच्या विषयावरचं प्रभुत्व त्यांनी त्याच्यात दाखवून गेलेलं आहे. त्यामुळे त्या दोघांचंही मी अभिनंदन करते.
त्यांच्या भाषणावरती व्याख्यान करण्याची माझी क्षमता नाही, म्हणजे तो अव्यापारेषु व्यापार होईल. पण म्हणजे एक संशोधक म्हणून जेव्हा मी या दोन्ही व्याख्यानांकडे बघत होती तेव्हा मला हे जाणवत होतं की जे संदर्भ दिले जात आहेत, ज्या पद्धतीने अभ्यास सादर केलेला जात आहे, त्यामध्ये त्यांची पूर्ण मेहनत